ऋषभ चालेल तू चढण्यावरती लक्ष ठेव. काय आता बंद झालं. खाली लक्ष ठेव. वरती तो कॅमेरा येऊ दे तेवढे येऊ दे. वरती बघ त्या बाजूला. हा काय अरे मिस केल्या. काय नको येताना चुकून जाऊ घे. पकडून ठेव. आत हवा बसली ना बॅलन्स जाईल. तसं नको राहू तिकडे त्या बाजूला प्लेस कर. येताना काढू. माझं चालूच आहे तसं. नाही ते सांगतात होल्ड करा म्हणून. कसं आहे मागून घालून पब्लिक आम्हाला लोटं लागते. अरे बाबा जाऊ तरी. चलो अच्छा स्पॉट आहे वैसे भी. ऊपर से आ रहे लोग. Excuse me.
जरा काढ लवकर. चल चल चल. साहेब पैसे लागेल. अरे बापरे हे काय. ये क्या कर दिया, ये क्या कर दिया. या गॅप मधनं चढता येतं पण तिथं पण पब्लिक आहे. इकडे इकडे सर. जय जय. हाँ बोल सकते. जय. हाँ चलेगा चलेगा. और वो उसका माझा का महादेव महादेव महादेव. एक चालू केला तरी मी. आता उतरायला पण तेवढीच गर्दी. मला जास्ती वाटतं. मी त्याच्यासाठी बोललो होतो 8ला आला असतो. तुला कधीपासून बोला की इकडे पण बसू. एक मिनिट. पाया पडत होतं पण यांची गर्दी